तर फ्रेंड, ह्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे निफ्टी, बँक निफ्टी आउटलुक, सोबतच इंटरडेमध्ये कशाप्रकारे आपण ट्रेड प्लॅन करू शकतो, त्यामागचं लॉजिक काय असणार, त्याला तर आपण स्टार्ट करू. व्हिडिओ ओनली फॉर एज्युकेशन पर्पजसाठी क्रिएट करतो आहे, कोणत्याही प्रकारे बाय किंवा सेल रिकमेंडेशन नसणार. त्याला तर आपण स्टार्ट करू. सगळ्यात पर्यंत येऊ आपण निफ्टीवरती. जर का आपण निफ्टीला ऑन डेली टाईम फ्रेम जर का आपण चेकआउट करायला गेलो, तर बरेच टाईमनंतर मार्केट जे आहे ते मार्केट तिचं जे ऑल टाईम हाय होतं, त्यानंतर मार्केट बरेच दिवस कन्सॉलिडेशन करायला लागला. अपसाईडला जायसाठी प्लॅन केला, बट इथे बरेच टाईम हॉल्ट केला आणि एक चांगला बेस बनून मार्केटने एक शार्प रिकव्हरी दाखवलेली आहे, जी की ऑलमोस्ट 1 ते 2, 7-8 दिवस मार्केट जे एका रेंजमध्ये राहिलं होतं आणि रेड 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 कॅन्डल क्रिएट करत होतं, त्यानंतरनं मार्केटमध्ये एक आता फायनली पुलबॅक बघायला भेटला. आणि इथून जर आपण ऑब्झर्व केलं तर इथं एक डार्वास बॉक्स आहे, बारकासा डार्वास बॉक्स, त्याचा ब्रेकआउट आपल्याला बघायला भेटतो आहे. आता व्हेरी हाय प्रॉबेबिलिटी आहे की मार्केट जे ऑल टाईम हायला गेलं आहे, तर इथून त्याचं जे मोमेंटम आहे मोमेंटम कंटिन्यू करू शकतं, जोपर्यंत मार्केट 22,23,337 खाली जोपर्यंत येत नाही आहे तोपर्यंत मार्केटसाठी एक स्ट्रॉंग बेस क्रिएट झाला आणि प्रॉबॅबिलिटी जास्त आहे की मार्केट त्याचं जे अपसाईड मोमेंटम आहे हे मोमेंटम कंटिन्यू करू शकतो आहे. आता उद्याचं हे बँक निफ्टीची एक्सपायरी, तर बँक निफ्टीमध्ये कशाप्रकारे ट्रेडपण करू शकतो, सोबतच इंटरडेमध्ये निफ्टीमध्ये आपल्याला काय मोमेंटम असला पाहिजे. तर जर का लॉंग साईड प्लॅन करायचा असेल तर सिम्पल आहे की जोपर्यंत हा जो लो आहे ह्या लोच्या वरती जोपर्यंत मार्केट आहे, तर तोपर्यंत मार्केटचा ट्रेंड जो आहे ॲट द पोझिशनल बेसिसवरती थोडंफार पॉझिटिव्ह वाटू शकतो आहे याच्यामध्ये. ओके, तर जर का आपण याच्यामध्ये आलो निफ्टीच्या एंटरडे टाईम फ्रेमवरती, तर काल आपण डिस्कस केलं होतं की मार्केट त्याचा जे ऑल टाईम हाय आहे जर का ब्रेक आणि सस्टेन केला तर याच्यामध्ये याच्यावरती एक अपसाईड मोमेंटम प्लॅन करू शकतो. त्यानंतर मार्केट निफ्टी आज बरेच टाईम साईडवे होते, बट बँक निफ्टीमध्ये एक शार्प रिव्हर्सल, शार्प अपसाईड मोमेंटम आपल्याला बघायला भेटलं आणि मार्केट ऑलरेडी पॉझिटिव्ह आहे. ह्याच्यामध्ये कुठल्या प्रकारे निगेटिव्ह प्राईस ॲक्शन स्टील दिसत नाही आहे ॲज अ इंटरडे टाईम फ्रेमला आणि ओव्हरनाईट टाईम फ्रेम, डिलिव्हरी टाईम फ्रेमला. जर का आपण याच्यामध्ये बघायला गेलो तर आज मार्केट जे आहे ते ऑलमोस्ट याच्यामध्ये फ्लॅट ओपन होऊन त्यानंतर अपसाईड मोमेंटम, कन्सॉलिडेशन, रिट्रेसमेंट आणि एक अपसाईड मोमेंटम याच्यामध्ये दिसली. आता एनी रिझन उद्या जर का मार्केटला फॉल यायचा असेल, मार्केटला ट्रॅप करायचा असेल, बायरला ट्रॅप करायचा असेल, तर मार्केट सिम्पल आहे, मार्केट गॅपडाऊन ओपन व्हायला नाही पाहिजे. मार्केट जर का गॅपडाऊन ओपन जर का झालं आणि सस्टेन राहिले, पहिले 1 आवर जर का सस्टेन राहिले 23,674 खाली जर का मार्केट सस्टेन राहायला लागला, तर हा जो ब्रेकआउट आहे हा फॉल्स ब्रेकआउट कन्सिडर होऊ शकतो आणि मार्केट थोडंसं डाऊनसाईड मोमेंटम पॉसिबलला येऊ शकते. तर एकच गोष्टीला मार्केटमध्ये निगेटिव्ह रिॲक्ट होऊ शकते, इफ एनी रिझन मार्केट 23,670 खाली जर का 1 आवर किंवा 30 मिनिटाचं टाईम फ्रेमचा क्लोजिंग ह्याच्या खाली जर का भेटला, तर मार्केटमध्ये एक निगेटिव्ह सेलिंग प्रेशर आपल्याला बघायला भेटेल. असं होऊ शकते जर का मार्केट याच्या खाली जर का सस्टेन राहिला तर, कारण की याच्या खाली एक एवढा स्ट्रॉंग सपोर्ट नाही आहे. 23,640 ते 50 लेवल जर का सोडलं तर याच्यामध्ये एवढा काही स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला बघायला भेटत नाही आहे. तर आपल्याला बाय करू शकतो, आपण डीपला बाय करू शकतो. तर कोणत्या डीपला बाय करायचं आहे, इफ जर का मार्केट याच्यामध्ये 23,600 पासून 23,557 आसपास जर का आला, मल्टिपल टाईम इथं मार्केटनं रिजेक्शन फेस केले आणि जर का ह्या लेवलला मार्केट परत जर का ह्या लेवलला मार्केट जर का आला, कुठल्याही प्रकारे पॉझिटिव्ह प्राईस ॲक्शन याच्यामध्ये बघायला भेटला ह्या लेवलच्या आसपास, किंवा जर का आपण इथं बघायला गेलो 23,500 पासून 23,520 आसपास ह्या लेवलच्या आसपास कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये पॉझिटिव्ह प्राईस ॲक्शन जर का दिसला, तर आपण याच्यामध्ये रिव्हर्सल ट्रेड प्लॅन करू शकतो. इफ एनी रिझन मार्केट मोठा गॅपडाऊन जर का झाला, फॉर एक्झाम्पल मार्केट जर का डायरेक्टली 23,500 खाली तो कुठं पण ओपन झाला, तर याच्यामध्ये मार्केट येणार आणि ह्याच्यामध्ये जर का मार्केट आला तर प्रॉबॅबिलिटी की मार्केट थोडंसं साईडवे जाऊ शकते, थोडंसं निगेटिव्ह टू साईडवे मार्केट दिसू शकते. तर मार्केटला जर का पॉझिटिव्ह स्ट्रेंथ दाखवायचे असेल तर कम्प्लिटली मार्केट फ्लॅट ओपन व्हायला पाहिजे किंवा गॅप अप ओपन व्हायला पाहिजे, किंवा जरी गॅपडाऊन जरी झाला थोडंसं निगेटिव्ह पॉईंटला तरी पण काही हरकत नाही आहे. फक्त एवढंच आहे की 23,500 खाली जर का डायरेक्टली गॅपडाऊन झाला तर आपण ह्याला निगेटिव्ह कन्सिडर करू शकतो आहे, मार्केट थोडंसं साईडवे टू डाऊनसाईडला येऊ शकते. मग मार्केटसाठी स्ट्रॉंग सपोर्ट खालच्या लेवलला आहे, जो की 23,438 आसपास येतो आहे. ओके, आता प्रॉब्लेम काय येतो आहे की ज्यावेळी मार्केट असं काहीतरी मार्केट ऑल टाईम हाय क्रिएट करते, इथून जर का आपण बघायला गेलो तर मार्केटनं स्ट्रेच केलं, कम्प्लिटली स्ट्रेच केलं. जर का असं स्ट्रेच जर का डायरेक्टली गॅप अप ओपन जर का झाला तर बरेच जणांना ह्याच्यामध्ये BTST मध्ये बेनिफिट होऊन जाईल आणि कॉल बाय जे असतील किंवा पुट शॉर्ट जे असतील ते त्यांचे पोझिशन
कवर करायला जातील, ओके, त्याच्यामध्ये त्यांनी प्रॉफिट बुक करायला जातील आणि त्याच्यामध्ये याच्यामध्ये थोडेफार याच्यामध्ये पॅनिक सेलअप बघायला भेटू शकतो आहे जर का मार्केटमध्ये एक मोठा गॅपअप तयार झाला तर. अदरवाईज जर का मार्केट फ्लॅट ओपन राहिला, कन्सॉल्टेशन केला, हाय ब्रेक केला, सस्टेन राहिला तर आपण याच्यामध्ये कंटिन्यू अपसाईडचा स्टेट पण याच्यामध्ये क्रिएट करू शकतो आहे. होप तुम्हाला कळालं असेल. आता आपण या बँक निफ्टीमध्ये कशाप्रकारे आपण ट्रेड प्लॅन करू शकतो, जर का बँक निफ्टीला बघायला गेला तर कालच्या डेला आपण डिस्कस केलं होतं की मार्केट हे लेवल ब्रेकआउट दिले, इथे रिट्रेसमेंट केले, जर का हायच्या वरती गेला तर स्ट्रॉंग मोमेंटम अपसाईडला दाखवू शकते. तर मार्केट आता ऑलरेडी 52,000 लेवल हे चांगल्या प्रकारे ब्रेक केलं, जर का सस्टेन राहिला तर ह्याचे मोमेंटम कंटिन्यू होऊ शकते. आणि याच्यामध्ये जर का तुम्ही बघायला गेला इंटर डेमध्ये कशाप्रकारे आपण ट्रेड प्लॅन करायचं आहे, सिम्पल लॉजिक टाकायचं आहे, मार्केट हॉल्ट केले ही चांगली गोष्ट आहे, जर का फ्लॅट ओपन राहिला, कन्सॉल्टेशन केला, आजचा डे हाय ब्रेक केला तर कंटिन्यू मोमेंटम अपसाईडचा ट्रेड प्लॅन करू शकतो. डायरेक्टली मोठा गॅपअप झाला, वेट करू थोडंसं 15 मिनटाची कॅन्डल जर का वेट करा, त्यानंतर जसं मार्केट मोमेंटम दाखवते त्याप्रकारे आपण ट्रेड प्लॅन करू शकतो. जर का डायरेक्टली गॅप डाऊन ओपन राहिला, चुकून जर का मार्केट आपल्याला 52,000 पासून 52,120 आसपास जर का बघायला भेटला, ह्या लेवलच्या आसपास जर का आला, पॉझिटिव्ह प्रायझॅक्शन दाखवलं, रिव्हर्सल ट्रेड प्लॅन करू शकतो. किंवा जर का मार्केट 51,680 पासून 51,790 आसपास जर का आला, पॉझिटिव्ह प्रायझॅक्शन दाखवलं, तरी पण आपण ह्याच्यामध्ये रिव्हर्सल ट्रेड प्लॅन करू शकतो. या दोन्ही लेवलला पॉझिटिव्ह प्रायझॅक्शन जर का बनला तर आपण ह्याच्यामध्ये रिव्हर्सल ट्रेड प्लॅन करायचा आहे. फ्लॅट ओपन होऊन जर का हाय ब्रेक केला, सस्टेन राहिला तर रिव्हर्सल करायचा, जर का सस्टेन नाही राहिला तर याच्यामध्ये रिव्हर्सल ट्रेड प्लॅन क्रिएट करू शकतो. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे निगेटिव्ह प्राईज ॲक्शन दिसत नाही आहे, जोपर्यंत निगेटिव्ह प्राईज ॲक्शन बनत नाही तोपर्यंत आपण डाऊनसाईडचा ट्रेड प्लॅन याच्यामध्ये नाही क्रिएट करू शकत, निफ्टीमध्ये पण आणि बँक निफ्टीमध्ये पण. होप तुम्हाला व्हिडिओ समजला असेल. जर का याच्यामध्ये काय पण नवीन गोष्ट शिकायला भेटल्या असेल देन डेफिनेटली लाईक अँड शेअर करू शकता तुमच्या पण फ्रेंडला. भेटो पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.